Mogacciano, yes, agosto data richiere. Bondelच्या सालोर स्पूनशेतांत सालोऱ्याचे परब संभ्रमान आचरण करतल्या. या फेस्ताक तयारी जावन 9 दिसांचे नोवेन आम्ही करता आणि ऑगस्ट 1 तारखेर नोवेनाचो पहिलो दीस. आणि ह्या दिसा भावार्थ आमच्या भरवशाचे मूळ म्हणलो ध्येय आम्ही नियाळटल्या. मादक द्रव्याक आणि आमाल पियोन्याक बली जाल्ल्या कुटुंबांनी भरवसो धंडाळला असता सालोरसाच्या मजतीन आणि देवाच्या आशीर्वादाने या कुटुंबाक बरेपण जाऊन दी म्हणून आम्ही मागता. देखून या 9 दिसांच्या नोवेनाक तशेंच सालोरसाच्या फेस्ताक तुम्ही सर्वांनी येऊन देवाची आशीर्वादां जोडून घेवच्याक तुमकां उलो दिता.